नमस्कार, वेलकम बॅक टू लोकमत सखी. मंडळी, मला खूप लोक कमेंट करून सांगत असतात की पुण्यात पण आम्हाला उत्तम प्रतीचं कलेक्शन दाखवत जा, पुण्यातही शॉपिंग कर. तर आत्ता माझ्या आजूबाजूला तुम्ही बरेचसे चेअर्सचे ऑप्शन्स बघत असाल. तर आज मी आली आहे गोविंद कलेक्शन या दुकानात. एक्झॅक्टली हे दुकान आहे कुठे तर तुम्हाला ॲड्रेस स्क्रीनवर देते आहे, शिवाय ते ऑनलाईनसुद्धा डील करतात, त्याचासुद्धा नंबर मी स्क्रीनवर देणारच आहे. एक्झॅक्ट ॲड्रेस सांगायचं झालं तर सदाशिव पेठेत तुम्हाला यायचं आहे. सदाशिव पेठेत कुठे एक्झॅक्टली? तर सुजाता मस्तानीचं ना इथे आईस्क्रीम पार्लर आहे, ह्या रोडवरती मागे. ते जे सुजाता मस्तानीचं आईस्क्रीम पार्लर आहे ना, आईस्क्रीम पार्लर, त्याला क्रॉस करून हे जे रोड आहे, या रोडवरती तुम्हाला यायचं आहे. गोविंद कलेक्शन, शॉप नंबर 1263 ऑफ बाजीराव रोड, सदाशिवपेठ, पुणे. इथे तुम्ही येऊन खरेदी करू शकता. शिवाय तुम्हाला गुगल मॅपवरती सुद्धा जर गोविंद कलेक्शन असं टाकलं सदाशिवपेठेतलं तरी तुम्हाला इझिली लोकेशन सापडू शकतं. या दुकानाची वैशिष्ट्य काय माहिती आहे? ते होलसेल आणि रिटेल दोन्हीमध्ये डील करतात. घरासाठी चेअर असेल, लहान मुलांसाठी जर चेअर्स असतील, किंवा तर तुम्हाला ऑफिससाठी, क्लासेससाठी, कोचिंग सेंटरसाठी, कॉलेजसाठी, किंवा तर हॉटेल्ससाठी तुम्हाला असे चेअर्स लागणार असतील तर मग ते चेअर्स तुम्हाला स्वस्त दरात कुठे मिळणार आहेत? तर गोविंद कलेक्शन पुणे सदाशिवपेठेतल्या दुकानात नक्की मिळणार आहे. यासोबतच लहान मुलांसाठीचे कार्टून प्रिंट असलेले सुद्धा स्टडी टेबल आणि चेअर असं सुद्धा तुम्हाला इथे नक्की मिळणार आहे. सो हे सगळं कलेक्शन काय प्राईस रेंजमध्ये अवेलेबल आहे ते सगळं पाहूयात. चला सुरू करूयात. वा वा, हे सगळे चेअर्स आपण ऑफिसमध्ये बघतोच, शिवाय इथे ऑफिसच्या चेअर्स पण आहेत. घरासाठी पण असे चेअर्स अलीकडे वापरले जातात. नमस्कार, खूप खूप स्वागत आहे लोकमत सखीमध्ये. नमस्कार, नमस्कार. आपल्याकडे चेअर्स मध्ये काय व्हरायटी आहे? चेअर्स मध्ये आपल्याकडे पूर्ण व्हरायटी, जसं स्टुडंट चेअर झालं, ऑफिस चेअर आहे, एक्झिक्युटिव्ह चेअर, किंवा स्टाफ साठी चेअर्स, टेबल, फोल्डिंग टेबल आहेत, फोल्डिंग चेअर्स आहेत, प्लास्टिक मध्ये, रेस्टॉरंट साठी, सगळ्या काय व्हरायटी आहेत आपल्याला. आज मी सगळं आपल्याला दाखवणार आहे. बेस्ट, चला सुरू करूयात. आज आपण बघणार आहोत स्टार्टिंग जे आहे स्टुडंट चेअर्स. ओके, स्टुडंट घरासाठी किंवा इतर काही गोष्टी असतात, हे स्टुडंट चेअर स्टार्टिंग जे आहे 1150 रुपयापासून स्टार्टअप मॉडेल आहे. त्याच्यात हँडल, विदाऊट हँडल, स्टील, अशा फिक्स्चर जर आपण वरती व्हरायटी बघितल्या, हे बघ, हे सगळ्या फिक्स्चर व्हिजिटर ऑफिसमध्ये जे समोर बसायला लागतं व्हिजिटरसाठी, त्या चेअर्स आहेत. मस्त. आणि ह्यांचं मटेरियल साधारण काय असेल? मटेरियल स्टीलमध्ये पण येतं, मेटल पण आहे, त्याच्यावर क्रोमिंग आहे, मटेरियल भरपूर वेगवेगळं आहे. हँडल, विदाऊट हँडल, नेटमध्ये, फिक्स चेअरमध्ये पण भरपूर व्हरायटी आहे. त्याच्यानंतर जे आहे असे काही छोटे स्टूल्स जे घरात वापरण्यासाठी छोट्या जागेत, कोणाला स्टडी वगैरेसाठी किंवा शॉपमध्ये छोट्या जागेत अगदी बसायचं आहे, राईट, त्यांच्यासाठी छोटा स्टूल आहे. मस्त. आणि याची हाईट किती जाते? हाईट आहे भरपूर होते. ओ नाईस, मस्त. हा, लहान मुलांसाठी, लहान मुलांसाठी बेस्ट. स्टडी रूम मध्ये हाईट पोहोचत नाही कोणाच्या टेबलापर्यंत, तर हे त्यांना बेस्ट आहे. मस्त. आणि मटेरियल पण मस्त सॉफ्ट सॉफ्ट आहे, सो त्यामुळे बसल्यावरती अनकम्फर्टेबल नाही होणार. सो हे बघा, तुम्ही ज्या पद्धतीने प्रेस करते त्यावर एक अंदाज येत असेल. मस्त सॉफ्ट मटेरियल आहे आणि बसून जिथं हाईट ऍडजस्ट करायची ते पण होतं याच्यात. ओके, बसल्यानंतर हाईट जिथं ऍडजस्टमेंट आहे जिथं हवंय ते करता येतं. व्हील आहे सगळं काय, ग्रेट. आणि व्हील्स पण त्याचे खूप सॉफ्ट वाटतात. सॉफ्ट आहे. इन केस एखाद्या चेअरची व्हील तुटली किंवा काय, तर मग त्याचं आपल्याकडे काही हे आहे? सगळं काय होतं, रिप्लेसमेंट व्हील पण बदलू शकतो आपण. रेक्झिन 5-6 वर्षानंतर खराब झालं जर ते रेक्झिन किंवा कापड, त्यालाही रिपेअर करता येतं. पूर्ण आपला स्वतःचाच मॅन्युफॅक्चरिंग आहे. हे सगळं काही करता येतं आपल्याला. चेअर्स कोणी कोणी कस्टमर 6-7 वर्षानंतर आमच्या चेअर किंवा आम्हाला रेक्झिन आता बदलून घ्या, पूर्णपणे नवीन चेअर होऊन जाते. अरे वा, मस्त. सगळं सर्व्हिस आहे आपलं, सगळं काय मस्त. यस. सो हे आता ऑफिस चेअर ना, ऑफिस चेअर मध्ये जे आहे स्टार्टिंग जे आहे अगदी 1800 रुपयापासून स्टार्ट आहे असा मॉडेल. ओके, 1800 पासून ते वेगवेगळे आहेत सगळे पॉप्युलर मॉडेल हे जे आहेत असे. वा मस्त. सो प्रत्येकाचं जर तुम्ही हँडल बघितलं तर हे बघा, ह्याला प्रॉपर ऍडजस्टेबल ऍडजस्टेबल हँडल पण तुम्हाला इथे मिळणार आहे. आणि अगेन इथे मागे तुम्हाला जाळी आहे, पण बसण्यासाठीचं जे पोर्शन आहे, जी सीट आहे, ती पण खूप छान आणि कम्फर्टेबल आहे. स्पेस बऱ्यापैकी आहे, सिटिंग पोझिशनची जी स्पेस हवी आहे ती बऱ्यापैकी मोठी आहे. मस्त. त्या नेटमध्ये जे येतं ते मोल्डेड फॉर्म आहेत. ऍक्च्युली हे जे आहे दिसत आहे ना आपल्याला, हा जो शेप हा मोल्डेड फॉर्म आहे. ओके, त्याच्यात एक थिकनेसचा नेट आहे. जर काय होतं, एअर व्हेंटिलेशन, एअर फ्लो जास्त असतो, गरम वगैरे होणार नाही. आणि जे सीट आहे ते 5-6 वर्ष दबत नाही, जो शेप आहे तसाच असणार आहे. अरे वा, मस्त. सो अगेन ह्याच्यामध्ये पण तुम्ही इथे बरंचसं कलेक्शन बघू शकता. हो, हे सगळे ऑफिस चेअर्सच आहेत. आणि प्रत्येकाचं जे बॅक साईडचं आहे, म्हणजे बॅकला जे टेकण्यासाठीचं आहे, तुम्हाला साईज पण छोटी मोठी, त्यासोबत शेप, ही ओव्हल शेपमध्ये आहे, ही तुम्हाला थोडं स्क्वेअर शेपमध्ये मिळणार आहे. अगेन इथे जाळीमध्ये पण इथे बरेचसे ऑप्शन्स ठेवलेले तुम्हाला दिसतील.
आता आपण कोणती चेअर बघू शकतोय? आता असे काही व्हिजिटरला समोर जे बसायला लागतं, कोणी एक्झिक्युटिव्ह असं चेअर नेटवाले घेतात त्यांच्यासमोर व्हिजिटरसाठी, तर अशा चेअर्स आहेत व्हिजिटरसाठी समोर बसण्यासाठी रिव्हॉल्विंगमध्ये. आणि ह्याचं सगळं मटेरियल वगैरे बघता आणि सगळं पाहता, हे खूपच इजी टू यूज असणार आहे. अजिबातच असं नाही की ह्याचे व्हील्स मूव्ह होत नाही आहेत, तुम्ही इझिली हे मूव्ह वगैरे करू शकता. मस्त. त्याच्यानंतर ही एक व्हिजिटर चेअर आहे. समोर एक्झिक्युटिव्ह काही चेअर असल्या तर व्हिजिटर चेअर किंवा स्टडीसाठी भरपूर एकदम स्टडी सॉफ्ट आणि छोटी चेअर आहे. मस्त, बेस्ट, एकदम ग्रेट. आणि ह्याचं सगळं फिनिशिंग तुम्ही इथे बघू शकता. ज्या पद्धतीने फिनिशिंग आणि फिटिंग करण्यात आलं हे सगळं तुम्ही इथे स्क्रीनवर बघू शकता. जे क्वालिटीवरती त्यांनी अजिबात कॉम्प्रोमाइज केलेलं नाही आहे. सगळ्याच गोष्टी खूप सुंदर आहेत. आणि महत्त्वाचं आहे ह्याच्याबद्दल काय माहिती द्या. अच्छा, ही स्टिचिंग. ओ येस, जे दिसायला जे लुक वगैरे येतं ना ब्लॅक बरोबर रेडिश वगैरे, ते मस्त लुक वगैरे पण खूप छान येतं ना. ग्रेट. आणि काही चेअर सोबत अशी वॉरंटी वगैरे तुम्ही देता का? वॉरंटी येते. कोणती चेअर जी आहे वॉरंटी त्याची आहे 6 मंथ हायड्रोलिकची, जे गॅस लिफ्ट आहे. ओके, मी दाखवतो आपल्याला. हो चालेल. तर हे जे आहे गॅस लिफ्ट आहे. ओके, याची वॉरंटी असते 6 मंथ. काही मॅन्युफॅक्चरिंग फॉल्ट असलं तर हजारात नाही, एखादा पंप खराब होतो लीक होतो, नाहीतर नॉर्मल हे 2-3 वर्ष 4 वर्ष टिकतातच. जर काही हे पंप 6-6 महिन्याच्या आत म्हणजे खराब झालं तर आम्ही फ्री ऑफ कॉस्ट हे बदली करून देणार कस्टमरला. बाकी जी चेअर आहे त्याची लाईफ यूज करण्यावरती आहे, म्हणजे 4 वर्ष 5 वर्ष 6 वर्ष. ओके, कसं कस्टमर यूज करणार आहे त्याच्यावर त्याची लाईफ डिपेंड असते. वॉरंटी फक्त याचीच येणार जे हायड्रोलिक आहे पंप. ग्रेट. सो आता हे व्हिजिटर्स चेअर झाले, पण आपल्याकडे काही असे चेअर आहेत का? आता वर्क फ्रॉम होम असतं, मुलांचे ट्युशन्स पण ऑनलाईन असतात, किंवा तर आपण तासन तास ऑफिसमध्ये पण बसून राहतो, त्यामुळे बऱ्याचदा चेअरमुळे आपल्याला बॅकला वगैरे इश्यूज येतात, तर ते होऊ नये म्हणून आपल्याकडे काही असे ऑप्शन्स आहेत का? आहेत ना, भरपूर ऑप्शन आहेत. खरं तर काय होतं, खूप लोक खूप वेळ बसून बसतात आणि चुकीची जर चेअर घेतली आणि चुकीचं बसलो आपण जर, तर नेक पेन, बॅक पेन, हे सगळं स्टार्टअप होतं. 8-10 तास बसणे, स्वेटिंग नाही, हिटिंग नाही, अशी पण ही एर्गोनॉमिक चेअर आहे. आपण एकदा बसून बघा. बरं, आता हे झालं फंक्शन. खाली आहे तो थिकनेस नेट आहे, त्याला हँडल ऍडजस्टमेंट हे आहेतच. त्याला म्हणजे काय होतं, हात जे वर झाले असे आपले, काय होतं, शोल्डर वर प्रेशर येत नाही. ओके, आता हे हात आपले वर झाले. आपण जेव्हा लॅपटॉप युज करतो ते हात असे असतात आपले, तर खाली जर चेअरचे हँडल खाली असले तर आपण टेबलावर हात ठेवतो, हात वाऱ्यातच लटकत असतात. पण असा हँडल वर घेतल्यानंतर त्या लॅपटॉपच्या बरोबर टेबलला जे बरोबर होतं ना, मग शोल्डरवर प्रेशर येत नाही. आणि हे 3 पोझिशन लॉक आहे, म्हणजे जर आपण मागे गेलात, पुश केलं चेअर, करा ना पुश करून, हो जेव्हा आपल्याला इथं कम्फर्ट आहे तर इथं चेअर लॉक झाली माग. ओके, हां, आता इथनं कुठं हलणार नाही. परत थोडं आपण सरकून मागं बसा, म्हणजे क्लिअर होईल. थोडंसं मागं सरकावं लागेल. हां, यस. तर परत अनलॉक करून 3 पोझिशन लॉक आहे. थोडं अजून मागं गेलं तर परत अजून मागं लॉक करता येईल. थोडंसं अजून भारी आहे ना हे, छान वाटते. म्हणजे कम्फर्ट खूप आहे. आणि महत्वाचं, सीट मी बसल्या बसल्या पण बऱ्यापैकी 360 डिग्री. आता हे नेकरेजसाठी वगैरे पण आहे. मी जे असं केलं तर मी दाखवतो, हे बघ, हे नेकरेजचं जे आहे ॲडजस्टमेंट होतं वर आणि खाली. ओके, मॅडमला नेकरेजसाठी हे बघा मॅडम, आता इथं डोकं एक वेळा टेकून बघा. नेकरेजसाठी हे प्रॉपर झालं. परत इथं लंबर सपोर्ट जे आहे ते पण मी आपल्याला दाखवतो. हे बघा, थोडंसं बॅक प्रेशर कमी केलं की हे वर आणि खाली हे ॲडजस्टमेंट आहे. इथं जे आहे ते प्रेशर क्रिएट करण्यासाठी पुढं किंवा मागं तिथं ऍडजस्टमेंट दिलेलं आहे. असं वर खाली केलं ना तेव्हा मला ते ऍक्च्युअली फील झालं की ते खूप छान, म्हणजे थोडं सुदिंग वाटतंय. कोणाला कुठं दुखतं, म्हणजे कोणाला पेन वर पाहिजे, सपोर्ट थोडा खाली पाहिजे, ते ऍडजस्ट करता येतं त्याच्यात. मस्त. आणि ह्या खुर्च्यांची प्राइस काय जाते, या चेअर्सची प्राइस रेंज? अच्छा, रेंज हे तर थोडं कॉस्टिंग त्याच्या रेंजमध्ये आहे. ते स्टार्टिंग आहे 5,500 स्टार्टअप याच्या एर्गोनॉमिक चेअर. तर एक 10,500-11,000 रेंज आहे. ह्याच्यामध्ये अजून एक फीचर असं जे मी आपल्याला दाखवतो. बरं, हे आता हे लॉक करून बॅग आणि इथं जे आहे इथं प्रॉपर हे बघा असं केलं, हे स्लाइडर झाली सीट, गॅप वाढली डिस्टन्स. नाईस, ती सीट पण पुढे स्लाइड झाली आहे. मस्त. हे बघा, हा डिस्टन्स जो वाढलाय इथनं परत आपल्याला डिस्टन्स कमी करता येतो.
मस्त, किती कम्फर्टेबल चेअर आहे ही. आणि ह्याचं कम्प्लीट फंक्शनिंग तुम्ही बघितलं आता, त्यांनी तुम्हाला दाखवलं स्क्रीनवर, हे खूपच सुंदर आहे. म्हणजे जे तासन तास काम करतात आणि ज्यांना सतत बसून बसून कमरे म्हणजे असं कंबर भरल्यासारखी वाटते किंवा झोपताना मानेवरती कुठेतरी प्रेशर आलं असं सतत फील होत राहतं, तर ते ॲक्च्युली दिवसभर ज्या पोझिशनमध्ये बसून आपण काम करतो त्याच्यामुळे घडत असतं. तर मग तुम्ही असं काहीतरी कम्फर्ट स्वतःसाठी घेऊ शकता. मस्त. यात अजून काही व्हरायटी आपण बघू शकतो का? अशाच फंक्शन आहेत वेगवेगळ्या, कमी जास्त. त्याच्यानंतर जो स्टार्टअप मॉडेल मी सांगत होतो तो आहे पूर्णपणे. यस, बसा ना. हे सीट आणि बॅग एकत्र जाणार आहे पूर्ण चेअर. हा, आणि जिथं हवंय आपल्याला तिथं हे पूर्ण चेअर लॉक करता येते. हे लॉक झालं पूर्ण. मल्टी लॉक्स आहे पूर्णपणे. ओके. आणि या चेअर कशा हाईट हेल्थ याप्रमाणे देता येतात प्रत्येकाला. प्रत्येक चेअर कम्फर्ट नव्हत, प्रत्येकाच्या हाईट आणि हेल्थ प्रमाणे प्रत्येकाला चेअर वेगळी लागते एर्गोनॉमिक. जर कोणी व्हिजिट केलं इथं बघितलं तरच त्यांना चेअर कळेल की कसं शकते. येस, मस्त. आणि बसताना उठताना किती कम्फर्टेबल वाटतंय, हे खूप मस्त आहे. त्याच्यातच जर हे हवं असेल कोणाला, कोणाची हेल्थ जास्त असेल, हा थोडं 100 पेक्षा थोडा जास्त, तर त्यांना हे जम्बो चेअर आहे. ओके. हा, तर हे कम्फर्ट जास्त. हे जे सीट वगैरे असतं हे बकेट सीट आहे असं. ओके. ह्याला पण फंक्शन सेमच आहे तसे. सो साईज मध्ये पण तुमच्याकडे बरीच व्हरायटी आहे. साईज हाईट हेल्थ प्रमाणे प्रत्येकाला चेअर वेगळी लागणार आहे. का हवं काय नाही त्याच्यानुसार. अच्छा, बरं, ग्रेट. सो बघा किती कम्फर्टेबल चेअर ऑप्शन्स तुम्हाला इथे बघायला मिळणार आहेत. हे फक्त एवढेच नाही, अजून पण ऑप्शन्स आहेत. पण तुम्ही गोविंद कलेक्शनला व्हिजिट केलं तर तुम्हाला अजून जास्त एक्सप्लोअर करता येऊ शकतंय. सो ह्या चेअर्सबद्दल थोडी माहिती द्या ना. ह्या चेअर्स ज्या आहेत म्हणजे आजकाल घरात दे डायनिंग टेबल उंच करतात, 3 फूट 3.5 फूट त्यांच्यासाठी बार चेअर म्हणून पण वापरले जाते. ओके. कुठं का म्हणजे दुकानात जागा कमी असेल तिथं हाऊट काइंड काउंटरची हाईट जास्त असेल किंवा ज्वेलरी शॉप इथे सगळ्या वापरल्या जातात. 30 हाईट वर खाली येते. ओके. आणि हे बार चेअर्स पण अशा या नावाने पण ओळखले जातात. बरं, आणि ह्याची स्टार्टिंग रेंज काय जाते? स्टार्टिंग रेंज आहे ते 2600 पासून स्टार्टअप आहे. बरं, मला ना ह्या चेअर्स बद्दल एक गंमत सांगायची. मी खूप घाबरायचे खरं तर अशा चेअर्स वर बसायला, कारण की हँडल नाहीये आणि त्यात ना बसताना ह्याची हाईट बऱ्याचदा अशी वरती असते, त्यामुळे बऱ्याचदा भीती वाटते की बसताना मागे वगैरे गेलो आणि बॅलन्स केला तर. पण नाही, त्याच्यावरती बसण्याची एक वेगळी पद्धत आहे, तर ते मी थोडंसं असं शिकून घेतलं. पण आय थिंक दिस इज सुपर कम्फर्टेबल. आणि सिटिंगसाठी पण जी सीट आहे ती पण मस्त आहे. आणि अगेन ह्याची हाईट वाढवू शकतो आणि कमी करू शकतो ना. सो हे आपण एक वाढून बघूयात हाईट, एखाद्या चेअरची हाईट वाढून दाखवा. सो हे बघा एवढी वरती जाते. ओ नाईस, मस्त. सो तुम्ही तुमच्या हाईटनुसार तुम्हाला जे समोर टेबल आहे त्याच्या हाईटनुसार तुम्ही ॲडजस्ट करून घेऊ शकता. आणि या चेअरबद्दल त्यांनी मगाशी एक गंमत सांगितली की हे तुम्ही हँडल्स असे वरती करून घेऊ शकता. आणि हे पण तुम्ही चेअर तुमच्या घरातही बऱ्यापैकी यूज केले जाऊ शकतात. असतं. सो आता आपण बरेचसे चेअरचे ऑप्शन्स बघून झाले, पण जरा एक्झिक्युटिव्ह चेअर्स आपण सध्या आता बघणार आहोत, तर ह्याच्याबद्दल काय माहिती द्याल? ह्याच्याबद्दल एक्झिक्युटिव्ह चेअरमध्ये भरपूर ऑप्शन आहेत. कलर काय आहे, मल्टी फंक्शन वगैरे सगळं काय आहे याच्यात. स्टार्टिंग रेंज जे आहे 5500 सुरुवात आहे याच्यात. ओके. हा, आपण ते एखादी चेअरमध्ये बसून बघा कम्फर्ट वगैरे आणि जो हे सॉफ्टनेस वगैरे साईडला जे आहे सगळं काय वेगळं आहे. मल्टी लॉक वगैरे भरपूर चांगलं आहे. मागं गेलं जर आपण तर लॉक करता येतात, जिथं हवंय तिथं ते चेअर पूर्णपणे लॉक करता येतात. मस्त. सही. आणि ही खूप मस्त आहे. सी, ह्याचं कम्प्लीट तुम्ही जर स्ट्रक्चर पाहिलं तर ही ॲक्च्युअलमध्ये एक्झिक्युटिव्ह वाटती आहे. आणि कलर मुळात मला खूप आवडला आहे ह्याचा. सो सी, तुम्हाला असं ब्राऊन कलर आहे, त्याचसोबत डार्क ब्राऊन कलरमध्ये, त्याचसोबत कॉफी कलरमध्ये, आणि ऑल्सो डिझाईन ऑप्शन्स अवेलेबल आहेत. बरं, ह्याच्यामध्ये आपण कस्टमायझेशन करतो. कस्टमाईज करून भेटेल. कलर्स कोणाला काही वेगळे हवेत शेड कार्डमधनं काही फायनल करून वेगळं तर तसं आपण बनवून देतो कलर वाईज. बरं, ओके. आणि आपण ऑनलाईन वगैरे डील करतो का? ऑनलाईन डील म्हणजे असं आहे की इथनं येऊन चेअर बघून आणि परचेस करावं लागते. ओके. मग डिलिव्हरीचे काही चार्जेस भरून आपण त्यांना डिलिव्हरी करतो. ग्रेट. सो त्यांचा नंबर मी स्क्रीनवर देणारच आहे. सो इथे मला एक गेमिंग चेअर सुद्धा दिसतीये, त्याच्याबद्दल जरा माहिती द्या. गेमिंग चेअर्स मी दाखवतो आपल्याला. गेमिंग चेअर्समध्ये काय, हे जे ॲडजस्टमेंट आहे पाठीला कुठं सपोर्ट आहे, आणि हे नेकवेस्ट हँडल सुद्धा ॲडजस्टमेंट आहे. बरं, बसल्यावर ही पूर्ण जी चेअर आहे बसून बघा आपण. ओके. बसलात हो जर आपण मागे गेलात. हा, हे बघ, अजून पण पूर्ण फ्लॅट पण होती चेअर.
सुपर्ब, मस्त ना, दिस इज नाईस, कमाल आहे. आणि ह्याचं सगळं मटेरियल वगैरे पण किती मस्त वाटतंय. दिस इज नाईस, सुपर्ब. सो जे गेमिंग करणारी माणसं आहेत, स्ट्रीमिंग पाहणारी माणसं आहेत, त्यांच्यासाठी आय थिंक इट कॅन बी अ गुड ऑप्शन. आणि माझ्या मते असे काही तुमचे मित्रमंडळी असतील तर त्यांना गिफ्ट देण्यासाठी पण एक बेस्ट ऑप्शन असू शकतो हा. सुंदर आहे, मस्त. आणि ह्याच्यात काही कलर्स वगैरे मिळू शकतात का आपल्याला? ह्याच्यात जास्त करून हेच कलर लागतात, रेड आणि ब्लॅक. बाकी कॉम्बिनेशन एवढी चालत नाही, तर आम्ही पण जे ठेवताना किंवा बनवतो ते रेड ब्लॅक मध्येच आहे. बरं बरं, ग्रेट. सो इथे अजून पण बरीच व्हरायटी आहे. सो ब्लॅक मध्ये, त्याचसोबत डार्क ब्राऊन मध्ये, इथे मागे पण बरेच ऑप्शन्स त्यांनी ठेवलेले आहेत, तुम्ही बघू शकता स्क्रीनवरती. सो इथे आलात तर तुम्हाला नक्कीच जास्त एक्सप्लोअर करता येऊ शकतंय. सो आता आपण बाहेर जाऊयात. आणि ह्यांचे ॲक्च्युली दोन सेक्शन्स आहेत. सो हा थोडा एक्झिक्युटिव्ह आणि ऑफिस आणि कॉलेज आणि त्याचसोबत क्लासेसचा सेगमेंट होता. तिथे गेलो की आपण होम म्हणजे घरासाठीचे जे चेअर्स लागणार आहेत किंवा मुलांसाठी स्टडी टेबल आहे तेही एक्सप्लोअर करूयात. जाऊयात, येस, चलो. आता आपण घरामध्ये आणि प्रत्येकाच्या घरामध्ये खूप कामे येणारे स्टडी टेबल्स आहेत. सो फोल्डिंग टेबल आहेत हे, आणि लहान मुलांसाठी स्टडी टेबल विथ चेअर पण अवेलेबल आहे. सो ह्याच्याबद्दलची माहिती द्या ना जरा. त्यात असं आहे की बेडपासून जे बेडवरती आपण किंवा खाली बसून हां लॅपटॉप वापरतो किंवा हे बघायचं तसं हे बेडवर बसून किंवा खाली बसून लॅपटॉप वगैरे छोटंसं वापरायचं असेल त्यांच्याकरता हे आहे. ओके, लहान मुलांकरता स्टडी करता हे जे आहे व्हाईट बोर्ड आहे आणि स्टडी टेबल सुद्धा आहे. मार्करने हे लिहिता येतं, पूर्णपणे हे फोल्ड पण होत आहे बघा असं. अरे वा, आणि जेवढी हाईट आहे तेवढं वाढवता येतं आणि पूर्णपणे टोटली फोल्ड होत आहे. मस्त सीमध्ये सी कॉम्पॅक्ट पण आहे आणि ते तुम्ही इझिली तुमच्या घरामध्ये कपाटाच्या मागे किंवा तर तुम्ही एखाद्या बेडच्या खालती वगैरे पण ठेवू शकता आणि इझी वाटतंय मला हे सगळं, मस्त. त्याच्यानंतर अगदी थोड्या मुलांचं जे आहे हे आहे. वा, फ्रोझन प्रिन्सेस, माझी जी भाची आहे तिला प्रचंड आवड आहे फ्रोझन प्रिन्सेसची. सो हे बघा, हे तुम्हाला चेअर आणि टेबल आहे. हा अख्खा सेट साधारण किती रेंज मध्ये जातो आपल्याकडे? 2100 रुपयाला आहे हा सेट पूर्ण. आणि हे फोल्डेबल आहे पूर्णपणे, जे फोल्ड करून ठेवू शकतो आपण घरात. असं हे फोल्ड झालं, त्याच्यानंतर ही चेअर पूर्णपणे फोल्ड होते. ओके, त्याच्यावर आपणही जरी बसलं कोणी हाईट वाल तर काही नाही. वा, सो हे बघा, यूज करायचं असेल तेव्हा ओपन करा, यूज नसेल तेव्हा तुम्ही कॉम्पॅक्ट बंद करूनही ठेवू शकता. कोणी मोठाही बसला आपल्यासारखा तरी चालतो, एवढी स्टडी आहे बघ, मस्त. आणि त्याचं सगळं जे काम आहे, फिनिशिंग आहे, ते कमाल वाटतंय, मस्त. आणि याच्यामध्ये अजून कार्टून प्रिंट्स आपल्याला मिळतील का? हा, हे मुलींसाठी झालं, मुलांसाठी स्पायडरमॅन वगैरे ऑप्शन आहे. हे महत्वाचं, ग्रेट. सो ह्या हा टेबल काय आहे? हा टेबल असा आहे स्टडी पर्पज साठी किंवा घरात काही वस्तू ठेवायचे आहेत. ओके, बाल्कनी मध्ये वगैरे कोणाला जेवणासाठी मल्टीपर्पज यूज आहे. आणि याला फोल्ड वगैरे केलं की जागेवरच टेबल राहील. हे बघा, हे जागेवर टेबल उभं राहणार आहे कुठेही. यस, मस्त. सो असं नाही की कुठे टेकवायचं वगैरे सतत पडतंय असा इश्यू नाही. आणि हे ओपन करा बरं परत, मस्त. आणि ह्याची क्वालिटी पाहता, टेबल एकदम चांगला आहे, ग्रेट. याहून थोडी छोटी साईज मिळू शकते का आपल्याकडे? काही छोटी साईज आहे का? कारण की हे सगळं हे तुम्ही गणपतीत पण यूज करू शकता, गणपती बाप्पा बसवण्यासाठी बऱ्यापैकी स्टिफ आहे. स्टडी टेबल तर यूज होऊ शकतो. घरामध्ये डायनिंग टेबल नसेल आणि जर तुम्हाला फक्त काही पाहुणे येत आहेत त्यावेळेला जर डायनिंग टेबल हवं आहे तर यूज करू शकता. हा दुसरा जो आहे छोटा, स्टडी पर्पज लॅपटॉपसाठी, छोट्या जागेत किंवा कोणाला स्टडीसाठी अभ्यास किंवा कोणाला एका व्यक्तीला जेवायचं असलं सोफ्यावर वगैरे बसून बेड वरती जे व्यक्ती येऊ शकत नाही डायनिंग पर्यंत त्यांच्यासाठी आहे. मस्त. आणि ह्याची थिकनेस बघितली तुम्ही तर ही बघा, ही किती म्हणजे खूप चांगल्या क्वालिटीचं आहे हे, मस्त. हे तुम्ही बाल्कनीमध्ये ठेवू शकता किंवा तर ह्याचा आणखीन एक उपाय मी सांगू शकते, इस्त्री करण्यासाठी म्हणून सुद्धा ह्याचा वापर केला जाऊ शकतो. फक्त बिकॉज एव्हरीडे जर कपडे इस्त्री करायचे आहेत लिमिटेड टाईमसाठी तर तेव्हा तुम्ही ह्याचा वापर करू शकता. सो तुम्ही साईज रेंज बघून घ्या, यांच्याकडे बरीचशी साईज रेंज आहे. ह्याच्यामध्ये काही कस्टमाईज साईज बनवून देऊ शकता का? साईज येतं ना कस्टमाईज. बरं, सो तुम्ही कस्टमाईज साईज करून घेऊ शकता, ग्रेट. सो हे फोल्डिंग चेअर्स आहेत. हे फोल्डिंग चेअर आहे, कोणाला कुठं वापरायचं आंघोळीसाठी बरेच पूर्ण असतात की बाथरूममध्ये यूज करतात आंघोळीसाठी हवंय तर हे असं फोल्डेबल आहे, पूर्ण मेटल आहे, पावडर कोटिंग, हे वापरता येईल कोणाला स्टडीसाठी किंवा कोणाला छोट्या जागेसाठी. तर ह्याच्यात रेंज भरपूर आहे. कोणाला गृहिणीला असतं की बाबा त्यांना किचनवर बसून
उभं राहता येत नाहीये हो, तर बसूनच वगैरे काय भाजी पोळी बनवायची आहे तर त्यांना हे हाईट आहे जो 2 फूट आहे बसून किचन ओट्यापर्यंत पोहोचता येतं आणि पूर्णपणे फोल्डेबल आहे. स्टार्टिंग जे आहे 950 पासून स्टार्टअप आहे फोल्डिंग चेअर मध्ये. ओके, 950 पासून स्टार्टअप आहे. मस्त. आणि त्यात आता लहान मुलांचे पण चेअर्स मध्ये, लहान मुलांचे पण भरपूर आहेत. 200 रुपया पासून लहान मुलांचे जे प्लास्टिक चेअर्स आहेत ते स्टार्टअप आहेत. ओके, इथे कपाटही दिसतंय तुमच्या मागे. कपाटही आहे ना? नाही. सो लहान मुलांचे तुम्ही कपडे, पुस्तकं किंवा तर त्यांचे खेळणी व्यवस्थित ह्याच्यामध्ये ठेवू शकता. आणि हा काय मटेरियल आहे? हे ना फायबर आहे ना. फायबर. ओके, ग्रेट. आणि काय रेंज मध्ये जाईल आपल्याकडे हे साधारण? याची स्टार्टिंग जे आहे ते 2700 पासून स्टार्टिंग आहे. 2700 स्टार्टिंग. भरपूर साइजेस आहेत, कलर्स आहेत, ऑप्शन भरपूर आहे त्याच्यात. मस्त, ग्रेट. आणि हा टेबल आणि चेअर कॉम्बिनेशन? कॉम्बिनेशन आहे लहान मुलांसाठी. अरे वा, इथे बघा, हे तुम्हाला स्टोरेज पण आहे इथे. सो ह्याच्यामध्ये तुम्हाला अशा पद्धतीचं स्टोरेज मिळेल टेबलमध्ये. म्हणजे लहान मुलं अभ्यास वगैरे करतात तेव्हा त्यांचं होमवर्कची पुस्तकं आणि त्याचसोबत काही कंपोज बॉक्स वगैरे ठेवायचं असेल ते, आणि मग नंतर ह्याचा वापर होऊ शकतो. आणि ही छोटीशी चेअर, ग्रेट. सो इथे लहान मुलांचे चेअर्समध्ये बरेचसे ऑप्शन्स आहेत. सी, हे किती क्यूट चेअर आहे. ह्याच्यावरती टेडी बेअर आहे. आणि प्रत्येक चेअरमध्ये, लहान मुलांच्या चेअरमध्ये बरीच व्हरायटी तुम्ही बघू शकता. स्टूल पण आहेत घरात, किचनमध्ये किंवा तर तुम्हाला बाथरूममध्ये यूज करायचे असेल तर अशा वेळेला स्टूल घेऊ शकता. आणि अगेन इथे सिटिंगसाठी तुम्हाला अशा पद्धतीचे चेअर्स अवेलेबल आहेत. ह्याची काय प्राइस जाते साधारण आपल्याकडे अशा काही डिझाईन? अशा डिझाईनमध्ये विदाऊट हँडलमध्ये स्टार्टिंग जे आहे 260 रुपयापासून स्टार्ट आहे. बरं, रेंज भरपूर आहे. हो, आणि असं व्हेरिएबल हाईट टेबल पण आहे. कोणाला असं असतं की ह्याच्याबरोबर व्हेरिएबल हाईट टेबल हवं आहे तर हे पूर्णपणे असं हे टेबल आहे. पूर्णपणे फ्लॅट होतं. मस्त, 4 हाईटला ते ऍडजस्टमेंट आहे. मस्त. सो बघा, तुम्हाला असे सुद्धा टेबल्सचे बरेचसे ऑप्शन्स अवेलेबल आहेत. घरात जागा नसेल किंवा कॉम्पॅक्ट काही हवं आहे तर असं काहीतरी घेऊ शकता. आणि किती सिम्पल आहे हे. मस्त इझिली ते मोठं करतायत आणि छोटं करतायत. ग्रेट. सो इथे आता कलरफुल चेअर्समध्ये पण ऑप्शन्स आहेत. सो हे बघा, इथे असे तुम्हाला ऑरेंज, डार्क ब्राऊन, ग्रीन, ग्रीनमध्येही शेड आहे. येलो. 7 रंग 7-8 रंग येतात. अरे, आणि रेस्टॉरंट, हॉटेल, घरात आपल्याला बाल्कनीमध्ये हँडल्स वाले चेअर आहे. त्याच्यात रेंज भरपूर आहे. कम्फर्टेबल आहे महत्वाची. म्हणजे बसताना स्पेस पण बऱ्यापैकी आहे सिटिंग पोझिशनसाठी. आणि बॅकला पण रेस्ट जी आहे ती पण चांगली आहे. मस्त. ह्या चेअर्सची साधारण रेंज काय जाते? ह्या चेअरची साधारण रेंज ह्याच्या सुरुवात जी आहे ते 700 पासून स्टार्टअप आहे. ओके. आणि हे बघा, घरात यूज होतील असे पण चेअर्सचे ऑप्शन्स आहेत. हे रेग्युलर चेअर्सचे ऑप्शन्स तुम्ही नक्की निवडू शकता. 400 पासून स्टार्टअप आहे. ओके. आतमध्ये तर खजाना आहे का? ह्याच्यातही आपल्याला असं कलरफुल काही हवं असेल तर आहे ह्याच्यातही. वा, बघा. आणि जे क्वालिटी जे आहे पूर्णपणे ह्याचे मटेरियल असतं मँगोचं, हे अनब्रेकेबल असते बघा. हैला, कसलं कमाल आहे हे. कसलं मस्त आहे ना हे. मला फार आवडली ही चेअर. म्हणजे घरात चेअर तुटायची भीती नाही. बऱ्याचदा असं होतं की हे चेअर्स आपण यूज करतो आणि काही काळाने ती तुटते, पण आय थिंक हे तुटणार नाहीच. बिकॉज एवढी फ्लेक्झिबल आहे चेअरमध्ये पण, एवढं फ्लेक्झिबल. आणि त्यात रंग पण बरेच आहेत. हे लिमिटेड कलर्स दाखवतोय, पण इथे आलात तर अजूनही कलर ऑप्शन्स तुम्हाला बघायला मिळणार आहेत. हां, दाखवा ना. हा स्टूल दाखवा. हा सर्वात जास्त चालणारा स्टूल आहे. बॅक सपोर्ट मध्ये थोडासा नवीन आलेला. ओ नाईस. सो स्टूलवर बसल्यानंतर आपण बऱ्याचदा असं स्ट्रेट बसतो का तर आजूबाजूला काहीच सपोर्ट नसतो, पण याला मागे सपोर्ट आहे. सो त्यामुळे तुम्हाला कम्फर्टेबली इथे बसता येऊ शकतंय. आणि क्वालिटी बघा किती सुंदर आहे ह्याची. मस्त वाटते. ग्रेट. आणि त्याच्यातही बरेचसे कलर ऑप्शन्स तुम्हाला अवेलेबल आहेत. आता तुम्ही स्क्रीनवर बघताय ते आहे कपाट. त्यामध्ये 2 व्हरायटी सध्या आपण दाखवतोय. अजूनही याच्यामध्ये व्हरायटी आपल्याला मिळू शकते. व्हरायटी भरपूर आहे. त्याच्या साईजेस येतात. आधी तर मी साईज सांगून देतो आपल्याला. हे जे नॉर्मल आपण जे कबड घरात यूज करतो तशा प्रकारचं आहे. आणि शेल्फ पूर्णपणे ॲडजस्टेबल आहे. एका शेल्फची जे कॅपॅसिटी आहे, वेट कॅपॅसिटी 20 किलो आहे. 20 किलोपर्यंत एका शेल्फवर येस वेट ठेवू शकतो आपण. त्याच्यात 2 साइजेस येतात. हा 3 फूट आहे, दुसरा येतो तो 6 फूट येतो. ओके. 3 फीट अँड 6 फीट अशा हाईट येतात. आणि लॉकेबल आहे पूर्णपणे हा. हे बघा इथे की दिलेली आहे, पूर्णपणे लॉकेबल. आणि त्याच्यात नंतर हा जो दुसरा प्रकार आला आहे, हे बघा, ह्याच्यात 3 साइज येतात. ओके. हा जो 4.5 फूट हाईटला आहे, त्याच्यात फर्स्ट जे येतात ते 2.5, 2.5, 4.5 आणि 6.5 फूट असे 3 साइजेस येतात त्याच्यात.
हां, याच्यात ती शेल्फ ॲडजस्टमेंट आहे पूर्णपणे. आपल्याला एक्स्ट्रा शेल्फ हवं आहे, काही छोट्या वस्तू ठेवायच्या तर जो गॅप उरतो त्याच्यामध्ये अजून शेल्फ लावायचे ते पण आपण करू शकतो. याच्यात शेल्फ एक्स्ट्रा घेता येतं आणि ज्या आपल्याला साईज रिक्वायरमेंट आहे ते पण भेटेल. कोणाला किचनमध्ये, बाल्कनीमध्ये किंवा स्टडी रूममध्ये मुलांचे कपडे ठेवण्यासाठी कुठेही, तर हे युजफुल आहे, मल्टीपर्पज युज आहे. मस्त. सो एक साधारण गोविंद कलेक्शनमध्ये आला तर चेअर सोबत टेबल पण आहे, फोल्डिंग टेबल. आता बऱ्याचदा असं होतं की घरांमध्ये स्पेस नसते आणि आपल्याला काहीतरी फोल्डिंग वस्तूंची खूप गरज असते, का तर ती स्पेस युटिलाइज करायची असते आपल्याला, तर त्यावेळेला ते तसे चेअर्स तुम्हाला इथे मिळतील, असे कबड मिळतील. तर इथे एकंदरीत जे काही कलेक्शन मिळत आहे, व्हिडिओचं टायमिंग कमी असल्या कारणाने आम्ही तुम्हाला पटापट दाखवण्याचा प्रयत्न केला, पण तुम्ही गोविंद कलेक्शन जे सदाशिव पेठेत आहे इथे येऊन व्हिजिट केलं तर तुम्हाला अजून एक्सप्लोअर करता येईल. शिवाय ते ऑनलाईनसुद्धा डील करतात, तर ते कसं डील करतात किंवा कोणती चेअर तुम्हाला येऊ शकते हे सगळं काही तुम्हाला त्यांना कॉन्टॅक्ट करूनच तुम्हाला कळू शकतं आहे. त्यामुळे स्क्रीनवर नंबर जो दिला जातो आहे त्यावरती संपर्क साधा आणि मग त्या पद्धतीने तुम्ही तुमची रिक्वायरमेंट सांगून तुम्ही ऑनलाईन ऑर्डर करू शकता. थँक्यू सो मच दादा, इतकी छान माहिती दिली आणि इतकं उत्तम प्रतीचं कलेक्शन त्यांनी आपल्याला दाखवलं. सो ऑफिससाठी, कॉलेजसाठी, क्लासेससाठी, होम डेकॉरसाठी, रेस्टॉरंटसाठी, कोणत्याही गोष्टींसाठीच आहे चेअर्स आणि टेबल्सची जर रिक्वायरमेंट असेल तर गोविंद कलेक्शन सदाशिव पेठ पुणे इथे नक्की व्हिजिट करू शकता. पूर्ण ऍड्रेस देते स्क्रीनवर, नक्कीच स्क्रीनशॉट काढून घ्या. सुजाता मस्तानी सदाशिव पेठेतलं खूप फेमस आईस्क्रीम पार्लर आहे. तर सुजाता मस्तानी रोड आहे, सुजाता मस्तानीचं जे आईस्क्रीम पार्लर आहे त्याच्या ऑपोजिटच्या रोडवरती, म्हणजे ऑफ बाजीराव रोड तुम्हाला यावं लागणार आहे. 1263 ऑफ बाजीराव रोड, सदाशिव पेठ पुणे, इथे तुम्हाला गोविंद कलेक्शन असं चेअरचं स्टोअर पाहायला मिळणार आहे. अशा पद्धतीने दिस व्हिडिओ कम्स टू एन एंड. थँक्यू सो मच फॉर वॉचिंग दिस व्हिडिओ. पाहत राहा लोकमत सखी.